Hello students, welcome in series of 8086 microprocessor lecture. In 8086 microprocessor lecture, we already start that instruction set of 8086 microprocessor. The basically instruction set of 8086 microprocessor is consisting to different types of instruction such as arithmetic instructions, logical instructions and so on. Now, in previous lecture, we already studied that the arithmetic instruction. Basically, arithmetic instructions are used to perform addition, subtractions, multiplication and division. Now, in this lecture, we will study here the logical instruction. What is the meaning of logical instruction? Logical instruction is nothing but to perform the logical operations. Logical instruction is nothing but to perform the logical operation. In logical operation purpose, we use that addition, and, or, x nor, not, etc. Upon digital technique, madhe already logical operation perform karnyasathi gate study kelele hote. Upon how many types of gate are studied, AND gate, OR gate, NOT gate, XOR gate, XNOR gate, and so on. Ata apyala kay karayche ahe, logical instruction kay karayche ahe, study karayche ahe. First logical instruction is the AND. Mnemonics. First logical instruction is the AND. AND, AND. Second logical instruction is the OR. Third logical instruction is the XOR. And fourth logical instruction is the NOT. Already, tumhala ata samajhalan asel. AND. AND kay karnar ahe? ANDing the AND function काय करतं ANDing करतं ANDing करतं म्हणजे काय AND perform the multiplication AND perform the multiplication instructions OR काय करणार आहे OR addition करणार आहे XOR काय करणार आहे XOR हा आपण स्पेशल पर्पस गेट आहे आणि बेसिकली आपल्याला मायक्रोप्रोसेसर मध्ये किंवा डिजिटल टेक्निक मध्ये किंवा बेसिक इलेक्ट्रॉनिक्स असेल किंवा व्हॉटएवर इलेक्ट्रॉनिक्स रिलेटेड जेवढे कंपोनेंट असतील त्यावेळी आपण कोणता गेट यूज करतोय XOR गेट काय करतोय यूज करतोय आणि फोर्थ लॉजिकल इंस्ट्रक्शन कोणता आहे NOT फोर्थ लॉजिकल इंस्ट्रक्शन कोणता आहे नॉट नॉट काय करतं इनव्हर्ट करतं जर 0 असेल तर डेटा त्याचा 1 करतं आणि 1 चा डेटा काय करतं 0 करतं अँड काय करतं अँड दोन बिटची मल्टिप्लिकेशन करतं अँड काय करतं दोन बिटचं काय करतं मल्टिप्लिकेशन करतं ऑर काय करतं दोन बिटचं काय करतं ऍडिशन करतं आणि XOR काय करतं XORing करतं दोन बिट्स जर दिले असतील तर XORing करतं XORing चा हा सिम्बॉल आहे आता सी मीनिंग ऑफ अँड गेट लॉजिकल एंडिंग AND काय करतं लॉजिकल एंडिंग करतं OR काय करतं लॉजिकली ORing करतं XOR काय करतं लॉजिकली एक्सक्लुसिव ORing करतं आणि NOT काय करतं लॉजिकली NOT करतं फॉरमॅट कसा असणार आहे याचा AND D, S AND D, S ऑपरेशन कसा असणार आहे याचा सोर्स इज एंडिंग विथ डेस्टिनेशन अँड व्हॉटएवर रिझल्ट जनरेटेड व्हिच इज स्टोर्ड इन डेस्टिनेशन व्हिच फ्लॅग्स आर अफेक्टेड बाय AND OF, OF means overflow flag, sign flag, zero flag, parity flag and carry flag. All these 5 flags are affected by the ANDing operation. Second one, ORing operation. Meaning is the logically ORing. Format is the OR D, S. OR D, S is nothing but source is ORing with destinations and whatever result generated which is stored in destination. In ORing, there is an addition is performed here. So, source is adding with destinations. Which flags are affected here? AF. AF is nothing but auxiliary carry flags is undefined. But all other flags are affected. Now, logically XOR. XOR is nothing but logically ORing. Logically ORing is nothing but XOR D, S. Here the source is ORing with destination. This is the symbol of ORing. Source is ORing with destination and whatever result generated which is stored in destinations. And whatever result generated which is stored in destination. Here the AF is only undefined flag. Baki remaining 4 flags are affected. NOT operation. NOT operation मध्ये काय करणार आहे NOT करणार आहे म्हणजे 1 चा डेटा तुम्ही 0 करणार किंवा 0 चा डेटा 1 करणार आहे आणि इथं कोणतेच फ्लॅग काय होत नाही अफेक्टेड होत नाही फक्त AF हा काय असतो अनडिफाइंड असतो AF फ्लॅग काय असतो अनडिफाइंड अनडिफाइंड म्हणजे काय आपण तो फ्लॅग डिफाइन करू शकत नाही ऍक्च्युअली कॅरी फ्लॅग आता डेस्टिनेशन इथे काय असणार आहे डेस्टिनेशन रजिस्टर असू शकतो रजिस्टर असू शकतो मेमरी रजिस्टर मेमरी ऍक्युमुलेटर असणार पण सोर्स याचा रजिस्टर मेमरी रजिस्टर इमिडिएट ऍड्रेसिंग मोड इमिडिएट ऍड्रेसिंग मोड इमिडिएट ऍड्रेसिंग मोड मध्ये काय असणार आहे अवेलेबल असणार आहे आता नेक्स्ट बघा याचं
लॉजिकल इंस्ट्रक्शन मध्ये ऑलरेडी मी सांगितलं आहे यूजेस एनी ऍड्रेसिंग मोड एक्सपर्ट मेमरी टू मेमरी अँड सेगमेंट रजिस्टर. आपण सगळे ऍड्रेसिंग मोड यूज करू शकतोय, फक्त कोणता ऍड्रेसिंग मोड यूज करू शकत नाही, मेमरी टू मेमरी ऍड्रेसिंग मोड काय करू शकत नाही आपण यूज करू शकत नाही, किंवा सेगमेंट रजिस्टर इथं काय करू शकत नाही यूज करू शकत. म्हणजे इथं शॉर्टकट मध्ये काय सांगायचं, इथं स्टार्टिंग मध्ये पण डेटा लिहायचा आणि ह्याच्यामध्ये पण डेटा लिहायचा. आता हा डायरेक्ट ऍड्रेसिंग मोड आहे, हा काय आहे डायरेक्ट ऍड्रेसिंग मोड आहे. इथं काय होणार आहे, जो 3, 4, 5 एच मध्ये जो डेटा असणार आहे तो डेटा डायरेक्टली कशाशी एंडिंग होणार आहे, एएल रजिस्टरशी एंडिंग होणार आहे, आणि व्हॉट एव्हर रिझल्ट जनरेटेड विच इज स्टोर्ड इन एएल रजिस्टर. त्यानंतर इथं काय झालं, हा डायरेक्ट ऍड्रेसिंग मोड आहे, हा इमिडिएट ऍड्रेसिंग मोड आहे, अँड बीएल कॉमन 05 एच हा काय इमिडिएट ऍड्रेसिंग मोड आहे. ह्या इमिडिएट ऍड्रेसिंग मोड काय सांगितलं आहे, 0F डेटा असेल तो 0F डेटा कशाशी एंडिंग होणार आहे, बीएल रजिस्टरशी काय होणार आहे एंडिंग होणार आहे, आणि व्हॉट एव्हर रिझल्ट विच इज जनरेटेड दिस रिझल्ट स्टोअर्ड इन युअर बीएल रजिस्टर. ऑरिंग मध्ये आपण काय करतोय, ऑर करतोय. ऑर करतोय म्हणजे काय, ऍडिशन करतोय. ऑरिंग मध्ये काय करतोय, आपण ऑरिंग करतोय. जस याचं फक्त एक्झाम्पल काय असणार आहे, ऑर बीएल कॉमा 05H ऑर एएल कॉमा इन स्क्वेअर ब्रॅकेट 3, 4, 5H. म्हणजे हेच एक्झाम्पल असणार आहे, फक्त एक्झाम्पल कसं असणार आहे, इन्स्टेड ऑफ अँड हिअर आय एम रायटिंग एज दी ऑर. नेक्स्ट विच इज द एक्सॉर. एक्सॉर इज नथिंग बट एक्सॉरिंग द बिट्स. एक्सॉर इज नथिंग बट एक्सॉरिंग द बिट्स. हिअर एक्सॉर काय करणार आहे, ऑर एक्सॉर सीएल कॉमा 0 to 0H. इथं काय करणार, 0 to H चा डेटा असेल तो सीएल रजिस्टर मध्ये व्हॉट एव्हर डेटा प्रेझेंट असेल त्या डेटाशी तो काय करणार आहे, एक्सॉरिंग करणार, आणि रिझल्ट तुमच्या कशामध्ये स्टोअर होणार आहे, एक्सॉर रजिस्टर मध्ये रिझल्ट काय होणार आहे, स्टोअर होणार आहे. आता याचं एक्झाम्पल घेते मी. इथं एक्झाम्पल मध्ये मी ऑलरेडी तुम्हाला एक्झाम्पल घेताना कसं घ्यायचं, इथं आता फॉर एक्झाम्पल मी ए इज इक्वल टू काय ठेवलं, इथं ए एक्स इज इक्वल टू काय ठेवलं मी, इथं सॉरी एएल घेते इथं, कारण की एक्सला साठी आपल्याला काय युज करायला पाहिजे, 16-bit डेटा युज करायला पाहिजे. देर इज नॉट नेसेसरी टू टेक 16-bit डेटा. 16-bit डेटा प्रोग्रामिंग करताना बघू शकतोय. एएल मी इथं काय घेतलं, 2-2 घेतलं, आणि एएच काय घेतलं मी, सॉरी बीएच घेते इथं. बीएच इथं बीएच इज इक्वल टू काय घेते मी, इथं बीएच इज इक्वल टू बीएल इज इक्वल टू काय ठेवलं मी, 44 ठेवलं इथं. फॉर एक्झाम्पल कॉमनली मी एक्झाम्पल घ्यायला नाही. आता मी फर्स्ट काय केलं, अँड इथं केलं एएल कॉमा बीएल ठेवलं इथं, एएल कॉमा बीएल. तर ह्याचं मिनिंग काय असणार आहे, बीएल रजिस्टर मध्ये ऑलरेडी तुम्ही किती डेटा स्टोअर केला, 44 डेटा काय केला स्टोअर केला. एएल रजिस्टर मध्ये किती बी डेटा स्टोअर केला, 22 डेटा काय केला स्टोअर केला. आता एएलचं बीएलशी काय करायचं, एंडिंग करायचं. एएलचं बीएलशी एंडिंग करायचं म्हणजे काय, एएल मध्ये डेटा किती आहे, 0, 0, 1, 0, कारण की 2 आपण रिप्रेझेंट 0, 0, 1, 0 न करतोय. 2 कसं रिप्रेझेंट करतोय, 0, 0, 1, 0 न काय करतोय, रिप्रेझेंट करतोय. बीएल कसं रिप्रेझेंट करतोय आपण इथं, हे एएल झालं म्हणायचं. बीएल कसं रिप्रेझेंट करतोय आपण, 0, 1, 0, 0, आणि बीएल कसं रिप्रेझेंट करणार आहे, 0, 1, 0, 0 असं रिप्रेझेंट करणार. म्हणजे इथं काय केलं तुम्ही, एंडिंग केलं. एंडिंग केलं म्हणजे मल्टिप्लिकेशन करणार. एंडिंग करणार म्हणजे काय, मल्टिप्लिकेशन. म्हणजे 0 मल्टिप्लिकेशन 0 येणार, 1 × 0, 0 येणार, 0 × 1 काय येणार, 0 येणार, 0 × 0, 0 येणार, 0 × 0, 0 येणार, 1 × 0, 0 येणार, 0 × 1 काय येणार, 0 येणार, 0 × 0 काय होणार, 0 येणार. म्हणजे ज्यावेळेला एएल 22 असेल आणि बीएल 44 असेल तर त्यावेळेला काय होणार आहे, इथं हे जो आउटपुट आला, हा आउटपुट कोणता झाला, हा 0 आहे. त्यामुळे इथं कोणता फ्लॅग सेट होणार आहे, इथं 0 फ्लॅग इथं काय होणार आहे, सेट होणार आहे. इथं आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं, म्हणजे इंडिव्हिज्युअली बीटशी काय करायचं, मल्टिप्लिकेशन करायचं. म्हणजे फर्स्ट बीटचं फर्स्ट बीटशी मल्टिप्लिकेशन करायचं, सेकंड बीटचं सेकंड बीटशी काय करायचं, मल्टिप्लिकेशन करायचं, थर्ड बीटचं थर्ड बीटशी मल्टिप्लिकेशन करायचं, फोर्थ बीटचं फोर्थ बीटशी काय करायचं, मल्टिप्लिकेशन करायचं. आता सेम हाच डेटा मी घेतला, कोणता डेटा घेतला, 0011 घेतला, प्लस 0010 घेतलं इथं, सॉरी 0010 जाईये, कारण की 22 आहे ना, आणि प्लस काय केलं, हा एएल झाला तुमचा. आता बीएल इथं काय आहे, 44 आहे. बीएल मी इथं काय घेतलं, 0100 0100 हे घेतलं. त्यानंतर इथं काय करायचं, ऍडिशन करायचं आहे का, कारण की मी असं इन्स्ट्रक्शन लिहिलं, काय लिहिलं,
or AL, BL असं हे इंस्ट्रक्शन घेतलं. कोणतं इंस्ट्रक्शन घेतलं? और AL, BL हे इंस्ट्रक्शन घेतलं. तर कसं असणार आहे? तर फर्स्ट बिटचं मल्टी ऍडिशन कोणाशी करायचे? फर्स्ट बिटशी करायचे. 0 + 0 0, 1 + 0 1, 0 + 1 1, 0 + 0 0, 0 + 0 0, 1 + 0 1, 0 plus 1, 1, 0 plus 1, 0, 0. म्हणजे ह्याचा रिझल्ट हा आला. म्हणजे एंडिंग केल्यानंतर ह्याचा रिझल्ट काय आला? 0, 1, 1, 0. 0, 1, 1, 0. तसंच सिमिलरली मी आता नेक्स्ट इंस्ट्रक्शन घेते. कोणतं? एक्सॉर इंस्ट्रक्शन घेतले. एक्सॉर मध्ये काय घेणार तुम्ही? AL, BL घेणार. एक्सॉरिंग साठी आपल्याला टेबल माहित आहे. काय माहित आहे? 0, 0, 0, 1, 1, 0 आणि 1, 1. 00 असेल तर आपलं एक्सॉरिंग काय होतं हे तुम्ही फाइंड आउट करायचं. 01 असेल तर एक्सॉरिंग काय होणार? 10 असेल तर एक्सॉरिंग काय होणार? 11 असेल तर एक्सॉरिंग काय करायचं तुम्ही फाइंड आउट करायचं. आणि ह्याचा काय रिझल्ट येतो तो तुम्ही काय करायचं? तुमच्या नोटबुक मध्ये लिहायचा. इथं काय दिलेला आहे? मी स्टडी दिलेला आहे हा एक्सॉरिंगचा व्हॉटएव्हर फॉर्मॅट. आता नेक्स्ट आपलं इन्स्ट्रक्शन काय आहे? नॉट गेट. नॉट काय आहे? नॉट डेस्टिनेशन असं लिहिलेलं आहे बघा. नॉट डेस्टिनेशन. नॉट डेस्टिनेशनचं मिनिंग काय? जो रिझल्ट असेल तो रिझल्ट तुमचा डिरेक्टली इन्वर्ट होणार. आता डेस्टिनेशन साठी मी डेटा काय घेतला? 101 घेतला. डेस्टिनेशन साठी डेटा मी काय घेतला? 101 घेतला. तर नॉट आफ्टर परफॉर्मिंग नॉट इन्स्ट्रक्शन डेटा इज रिटर्न एज द 010 अँड सो ऑन. म्हणजे ह्या पद्धतीने तुमचे इन्स्ट्रक्शन काय होतात तो वर्क होतात. हे एवढे एक्झाम्पल तुम्ही काय करा? सॉल्व्ह करा ते. आता फॉर एक्झाम्पल मी इथं दिलेलं आहे बघा. काय दिलेलं आहे? नॉट इन्स्ट्रक्शनचं दिलेलं आहे. नॉट काय दिलेलं आहे? तर नॉट डी. डी म्हणजे काय? डेस्टिनेशन. तुम्ही डेस्टिनेशन मध्ये कोणता रिझल्ट स्टोअर करणार आहे? डेस्टिनेशन सपोज तुम्ही 01 स्टोअर केलं तर आफ्टर परफॉर्मिंग नॉट इन्स्ट्रक्शन हिअर रायटिंग एज द 10. म्हणून तिथं कोणता फ्लॅग, कोणते फ्लॅग काय होणार नाहीत? सेट होणार नाहीत. कारण की कसं असणार आहे? तिथं फक्त 0 कन्वर्जन 1 होणार, 1 0 कन्वर्जन होणार. 2 बिट डेटा घेतला तर त्याचा आउटपुट 2 बिट येणार. 4 बिट डेटा घेतला तर त्याचा आउटपुट 4 बिट येणार. 6 बिट डेटा घेतला तर त्याचा आउटपुट 6 बिट येणार. 8 बिट डेटा घेतला तर 8 बिटच आउटपुट येणार. फक्त तिथं काय होणार आहे? 10 होणार आणि 0 काय होणार आहे? 1 होणार आहे. या पद्धतीने तुमचं लॉजिकल नॉट ऑपरेशन काय होतं? वर्क होतं. इथं तुमचे 4 लॉजिकल इन्स्ट्रक्शन आपण स्टडी केले. अँड इन्स्ट्रक्शन, ऑर इन्स्ट्रक्शन, एक्सॉर इन्स्ट्रक्शन आणि नॉट इन्स्ट्रक्शन. इफ एनी क्युरीज रिलेटेड टू धिस लेक्चर देन यू विल आस्क मी.